या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। भाजपकडून संविधान मिटवण्याचं काम, विनायक राऊतांचा आरोप। सांगलीतील गिरोबा उत्सवाला थाटात प्रारंभ आणि बदलत्या कोकणात रोजगाराचं नवदालन। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। बेळगावात खरेदीसाठी ज्या वेळी याल त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या। आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क सारीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे। ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे। एक वेळ आवर्जून भेट द्या। पत्ता कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिरा शेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव। संपर्क क्रमांक 9660 80099 8431 843188। फोडा आणि राज्य करा ही वृत्ती देशात टिकता नाही। इंडिया आघाडीचं सरकार देशात आलं पाहिजे, त्यासाठी खासदार विनायक राऊत यांना निवडून आणलं पाहिजे। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून मोठं मताधिक्य त्यांच्या मागे उभं करू असा विश्वास अर्चना घारेपरब यांनी व्यक्त केलाय। रत्नागिरीची एक यादी तुम्हाला देते, त्याच्यामध्ये 25 आमच्या महिला मतदार आहेत। रत्नागिरीच्या आमच्या कोटावडेकर ताई जवळपास 2-3 हजार महिलांचं संघटन त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याशी माझं कालच बोलणं झालं। तर तुमची काहीतरी परवा 28ला मीटिंग आहे त्या बोलल्या, तर ती एक यादी आणि कॉन्टॅक्ट नंबर देते, जेणेकरून त्या महिला पण या प्रक्रियेमध्ये सहभागी राहतील आणि रत्नागिरीमध्ये पण चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होईल आणि अशा प्रकारे आपण चांगला प्रचार करूयात। आणि सगळे आहात ना तयार? सगळे सिनियरचे ऐकत साहेब, त्यामुळे सगळे अगदी पिंड्रॉप सायन्स मध्ये तुम्ही सगळ्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे ऐकून घेतलं। त्यामुळे मला विश्वास आहे की नक्की आपली टीम चांगल्या पद्धतीने ग्राउंडला आपला परफॉर्मन्स दाखवणार, आपला बूथ पुढे ठेवणार, प्रत्येक ठिकाणी आपल्या बूथवर जबाबदारीने काम करणार। शेवटच्या दिवसापर्यंत 1.5 महिना आम्ही झोपत नाही, आम्ही 1.5 महिना रात्रीचा दिवस करू, पण आम्ही खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी पाहिजे करण्याची तयारी आमची आहे। साहेब तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा देते आणि खरं तर आज ही छान एकत्रित बैठक त्यानिमित्ताने झाली। खरं तर आम्हाला विधानसभा वाईज एखादी बैठक म्हणजे आमचे बूथचे कार्यकर्ते पण त्याच्यामध्ये येईल आणि मोठ्या प्रमाणात सगळ्या पदाधिकाऱ्यांना येता येईल। आज आम्ही फक्त ठराविक पदाधिकाऱ्यांना बोलवलंय, तर विधानसभा वाईज जर मीटिंग लावली आदरणीय प्रवीण भाई आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अभिजी सावंत पण त्या आमच्या याच्यामध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन करतील आणि तुमच्या उपस्थितीत जर वेळ मिळाली तर आम्ही अजून एक मोठा बैठक लावूयात आणि प्रत्यक्ष आम्ही आता कामाला सुरुवात करतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्याचं काम भाजप करत आहे। हुकुमशाह बनण्याचं स्वप्न नरेंद्र मोदींना पडतंय। यामुळे लोकशाही, संविधान वाचवण्यासाठी, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीची मोड बांधली। याला काँग्रेससह सर्वांनी साथ दिली असं मत खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं। आजच्या या बैठकीतील सर्वांचेच विचार ऐकल्यानंतर आघाडी करणं किती अनिवार्य होतं हे माननीय शरद पवार साहेबांनी ओळखलं, हे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ओळखलं, माननीय राहुल गांधी साहेब आणि सोनिया गांधींनी ओळखलं
आणि या आघाडीची सुरुवात किंवा महाराष्ट्रामध्ये तर सर्वात प्रथम कोणी केली असेल तर ते माननीय शरद पवार साहेबांनी, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली. त्यानंतर काँग्रेस त्याच्यामध्ये आलेली. तर ह्या देशामध्ये चाललेली जी हुकुमशाहीकडची वाटचाल, आता काल अरविंद केजरीवालला घातलं तुरुंगामध्ये. एक दिल्लीचा मुख्यमंत्री, लोकनियुक्त मुख्यमंत्री, ऍब्सोल्यूट मेजॉरिटी ज्यांच्याकडे आहे ते मुख्यमंत्री सुद्धा आज ईडीच्या तुरुंगात जाऊन त्यांना बसावं लागतं. आरोप काय नाही, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला होता की दिल्लीमध्ये सुद्धा लोकनियुक्त नेमलेले जे शासन आहे त्यांना सर्वाधिकार देण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. परंतु दुर्दैवाने या मोदी सरकारच्या मात्र पोटात फोडशोळ एवढा उठला की अवघ्या 8 दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय संसदेमध्ये असलेल्या 5वी बहुमताच्या आधारावर फिरवला आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना फक्त नामधारी केलं आणि तिथल्या एलजीला सर्वाधिकार देऊन टाकले. आम्ही ज्यावेळेला केजरीवाल साहेबांना भेटायला गेलो, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आम्ही सर्व जनता ते म्हणाले की मला ह्या दरवाजावरच्या चपराशाला सुद्धा बदलायचा अधिकार ठेवला नाही. विरोधी पक्षाच्या लोकांना खच्चीकरण करणं, विरोधी पक्ष संपवून टाकणं, लोकशाहीने विरोधी पक्षाचं जे महत्व दिलेलं आहे त्या लोकशाहीलाच गाडून टाकणं, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं जे संविधान आहे हे संविधान मोडून काढणं, अशा पद्धतीचा दुष्ट विचार सध्याच्या भाजपाच्या राज्यकर्त्यांमध्ये यायला लागला. कारण त्यांना वाटतंय की जे रशियामध्ये जशी हुकुमशाही आहे, चीन मध्ये जशी हुकुमशाही आहे, तीच हुकुमशाही या भारत देशामध्ये यायला पाहिजे आणि त्या हुकुमशाहीचे हुकुमशाह आपण बनलं पाहिजे असं स्वप्न दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला पडतंय, माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पडतंय. आणि म्हणून या भारत देशातली लोकशाही संपवायची, लोकशाहीच्या मार्गाने निर्माण झालेली विरोधी पक्षाचे सरकार संपवून टाकायचं हे दुर्दैवाने घडतंय. त्यांच्या विरोधात लोकशाही वाचवायची, संविधान वाचवायचं, देशातल्या गोरगरिबांना आधार द्यायचा, ह्या उद्देशाने माननीय शरद पवार साहेबांनी, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकत्रित येऊन विरोधी पक्षाची मूड बांधण्याचं सर्वप्रथम ठरवलं. सुदैवाने काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यांना सहकार्य केलं, ममताताईंनी सहकार्य केलं, बाकी इतर सर्व पक्ष आहेत, शिबू सोरेन वगैरे, हेमंत सोरेन वगैरे वगैरे, या सर्वांनी पक्ष सहकार्य केलं, लालू प्रसाद यादवनी सहकार्य केलं. म्हणून हे आवर्जून एवढ्यासाठी सांगतो की देशाची लोकशाही टिकवण्याचं रणशिंग सुदैवाने तुमच्या आणि आमच्या नेतृत्वाने सर्वप्रथम फुंकलं. म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिली राजकीय क्रांती झाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी देई रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आगळी वेगळी आणि ऐतिहासिक परंपरा असलेल्या सांगेली गिरोबा उत्सवाचा थाटात प्रारंभ झालाय. सुमारे 350 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या उत्सवासाठी हजारो भाविक उपस्थित असतात. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ढोलताशांच्या गजरात हर हर महादेवच्या जयघोषात प्रारंभ झालेल्या या आगळ्या वेगळ्या सोहळ्याची सांगता होणार आहे. ग्रामदेवतेची दरवर्षी पुनःप्रतिष्ठापना करणारे सांगेली येथील गिरिजानाथ हे एकमेव देवस्थान आहे. दरवर्षी परंपरेप्रमाणे हा उत्सव धूमधडाक्यात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जातो.
पंचक्रोशीतीलच नव्हे तर जिल्हाभरातून या उत्सवाचा सोहळा, याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी हजारो भाविक उपस्थित राहतात। दरवर्षी गिरोबाच्या प्रतिष्ठापनेसाठी फणसाचं झाड निवडलं जातं। महाशिवरात्रीपासून या उत्सवाला सुरुवात होते। मंदिराच्या गाभाऱ्यावरील एका बाजूचं छप्पर मोकळं करण्यात आलं असून यावेळी देवाची पडली भरणं, शेष लावणं आदी पारंपरिक धार्मिक कार्यक्रम झाले। त्यानंतर गिरिजनाथ मंदिराकडून सवाद्य निशाणी काठीसह देवस्थानचे मानकरी, ग्रामस्थ सवाद्य मिरवणुकीने येथील नियोजित गिरोबा उत्सवस्थळी पोहोचल्यावर सुहासिनींनी देवस्थानच्या मानकऱ्यांचं औक्षण करतात। त्यानंतर गिरिजानाथाच्या मूर्तीसाठी निवडण्यात आलेल्या फणसाच्या झाडाची विधिवत पूजा अर्चा करून शेस लावून गाऱ्हाणं घातलं जातं। त्यानंतर हर हर महादेवच्या जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात देवाचं झाड तोडल्यानंतर भाविक नतमस्तक होतात। मध्यरात्रीनंतर गिरोबाची मूर्ती साकारल्यानंतर पहाटेच्या सुमारास सवाद्य मिरवणुकीनं गिरोबाची ही मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी मंदिरात नेतात। पहाटे 3:30च्या सुमारास मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात येते। जुना देव नेमातून काढून त्या ठिकाणी नवीन देवाची प्रतिष्ठापना केली जाते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। बेळगावात खरेदीसाठी ज्या वेळी याल त्या वेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या। आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क सारीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे। ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे। एक वेळ आवर्जून भेट द्या। पत्ता कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिरा शेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव। संपर्क क्रमांक 9660080099 8431843188। रावराणे समाजाची कुलदेवता असलेल्या राजापूर मिळंत येथील श्री विठू महाकालीची पालखी 12 वर्षांनंतर वैभववाडी तालुक्यातील रावराणे समाजाच्या 12.5 गावांमध्ये येते। या पालखी सोहळ्याचं नियोजन कसं असणार आहे याबाबत भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना माहिती दिली। काय म्हणालेत रावराणे पाहूया। या होळीचा आता सण साजरा होतोय आणि आमच्या वैभवडीकरांसाठी यावर्षीची होळी ही अतिशय अविस्मरणीय आणि आनंदी वातावरणात होणार आहे। कारण आमच्या संपूर्ण रावराणे समाजाचं जे आमच्याबरोबर उदयपूरहून आलेली आमच्या पूर्वजांच्या जे देवी आली विठू महाकाळी, तिची पालखी जवळजवळ 100 वर्षांपेक्षा जास्त, ज्यावेळेला आमचे पूर्वज आला तेव्हापासून ती पालखी ही आमच्या 12 गावात 12.5 गावात आली नव्हती। फक्त ती पहिले सांगळवाडी, नावळे आणि एडगाव आणि सोनाळी इथे 4 गावातच येऊन जायचे आणि 4 गावात बाकीचे राव सगळे जाऊन तिथे ओटी भरायचा कार्यक्रम करायचे, देवीचं दर्शन घ्यायचे। परंतु हे 5-6 वर्षापासून ज्यावेळेला राजापूरला मिळण या गावात ही आमची विठू महाकाळीचं स्थान आहे आणि त्या आयरे कुटुंब त्याचं सगळं पूजा अर्चा वगैरे करतं। त्यांना ज्यावेळेला आम्ही जाऊन सगळा विस्तृत त्याची माहिती दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्याबरोबर बाकीचे आमचे सोडुरेचे असतील, नावळ्याचे, या एडगावचे असतील, हे सर्व जे आमचे लोरे, सांगळवाडी, आचिरणे हे आमचे जे सगळे भाऊबंद, रावराणे भाऊबंद, ते सर्व आमचे जाऊन नेहमी त्यांना सांगत होतो की तुम्ही 4 गावातनं आणता, संपूर्ण 12.5 गावात देवी घेऊन या, जेणेकरून प्रत्येक गावात देवीची पालखी येऊन ती तिथे प्रत्येक त्या भूमीवरती जे तिचे वारस आहेत त्यांना तिचं दर्शन मिळावं आणि त्या प्रत्येक भूमीला तिचा स्पर्श व्हावा। आणि ही आमची मनोकामना सर्व रावराणे कुटुंबाची यावर्षी सफल होते। याचा सर्व रावराणे कुटुंबियांना आम्हाला भरपूर आनंद आहे आणि सर्वच जण भारावलेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होणार आहे। या सर्व कार्यक्रमामध्ये नेहमीच त्यावेळेला आम्ही जयंत रावराणे एडगावचे आमचे बंधू आहेत, आमचे रावराणे समाजाचे आहेत, त्यांच्याकडे आम्ही जायचो। ते सर्व जणांचे आमची बैठक आहे, ते प्रत्येक वेळा आमच्याबरोबर मिळनला यायचे। ते भाई आयरे, प्रकाश आयरे आणि इतर सर्व जे मिळनकरी होते त्यांच्यावर आमच्या बऱ्याच बैठका झाल्या। जयंतरावांनी चांगल्यापैकी पुढाकार घेतला आणि हे सर्व हा जो अतिशय अविस्मरणीय सोहळा आहे हा घडवून आणण्यासाठी त्यांनी चांगला पुढाकार घेतला
त्याबद्दल जयंतरावांचे आम्ही सर्वच रावराणे नक्कीच आभार मानू. पण आभार मानण्यापेक्षा ते त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्ण करणं, रावराणे समाजातले ते आणि त्यांनी इतर सर्व भावकीला एकत्र आणण्याचं काम केलं आणि त्यामुळे हा अविस्मरणीय सोहळा हा सर्वच गावातल्या प्रत्येकाला हा एक आनंददायी ठरतोय, एक अविस्मरणीय ठरणार आहे. हा 26 तारखेला आमची मिळणवरून आमच्या पूर्वजांनी आणलेली विठू महाबाईची पालखी ही आमच्या 12 गाव 12.5 गावात येईल. नेहमीप्रमाणे त्यांचा जो रूट आहे तो ठरलेला आहे, त्याप्रमाणे ती येईल. त्यानंतर सोनाळीच्या नंतर ती पुढे ही आरुळे निम आरुळे करून सडुरे येथे जाईल. सडुऱ्यावरून नंतर ती लोऱ्या करून ती आचिरणे येथे मुक्कामाला येईल. आचिरणे येथे मुक्काम करून 29 तारखेचा 30 तारखेला ती सकाळी पालखी ही वावे होळीचा मान आणि आदिष्टी देवीला आणली येईल आणि तिथून वैभववाडी शहरात प्रचंड चांगल्या प्रकारे अतिशय उत्साहाच्या वातावरणात तिची पालखी सोहळी ही पालखी मिरवणूक निघेल आणि ती संपूर्ण वैभववाडी शहरातून पुन्हा मिळण येथे तिच्या मूळ देवस्थानावरती परत जाईल. हा अविस्मरणीय सोहळा हा सर्वच रावराणे कुटुंबीय असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांच्यासाठी हा अविस्मरणीय. कारण जवळजवळ 100 वर्षांनी ही पालखी ही विठू महाकाईचं दर्शन हे येते आणि तिच्या पदस्पर्शाने आमची सर्व गावाची भूमी ही पावन होणार आहे. त्याच्यामुळे सर्वच जण फार मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावात त्याचं स्वागत केलं जाणार आहे, महाप्रसाद होणार आहे आणि सर्वच प्रकारचे तिचे हे करण्यात. तर त्याचबरोबर सगळ्या माहेर वासनी असतील त्या सर्वजणी त्यांच्या कुटुंबातले त्या देवीची ओटी भरण्यासाठी येतील आणि एक मोठं आनंददायी आणि उत्साहाचं वातावरण हे वैभववाडी तालुक्यात असेल. हा यावेळेचा होळीचा उत्सव हा नक्कीच अविस्मरणीय हा रावराणे कुटुंबासाठी आणि वैभववाडीकरांसाठी असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ तू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग जिल्ह्यात माझगाव उद्यमनगर इथं प्रथमच आयटीचा स्टार्टअप होत असून अन्नपूर्णा टेक सोर्स अँड गो सोर्सचे रविवारी 24 मार्चला सायंकाळी 5 वाजता ग्रँड ओपनिंग होणार आहे. प्रथितयश महिला उद्योजिका अन्नपूर्णा कोरगावकर यांचे वडील श्रीरंग मंजुनाथ आचार्य तसेच गो सोर्सचे सीईओ संतोष कांसे यांचे वडील भिकाजी देव कांसे आणि सावंतवाडीच्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या कंपनीचा शुभारंभ होणार आहे. यावेळी उपस्थित राहावं असं आवाहन सौ ऐश्वर्या कोरगावकर यांनी केलंय. ॲग्रिकल्चर पासून एक वेगळं एक फील्ड आहे आणि ह्याचं सेटअप करायचं आणि रोजगार निर्मिती करायचं मला पूर्ण एक सहकार्य गो सोर्सचे सीईओ संतोष कांसे यांनी दिलेले आहे आणि त्यांचं मी धन्यवाद आणि त्यांची ओळख एवढंच सांगते की कोविडमुळे हे आमची नातं सुरू झाली. कोविडमध्ये ते रेस्ट हाऊसमध्ये क्वारंटाईन होते आणि तेव्हा आमची ओळख झाली आणि ते म्हणाले की बाबा काहीतरी करायचं आहे सोशल काम आणि अखिलेशकडे त्यांनी एक विडर घेतली होती आणि अखिलेशची ओळख आज माझे आणि संतोषची नातं म्हणजे आई आणि मुलाचं नातं आहे आणि हे नातं आज एक रोजगार निर्मितीकडे आम्हाला नेलेले आहे आणि आज आम्ही एक पायलट प्रोजेक्ट हे सुरू केलेले आहे आयटीचं. हे खूप वाढवायचं आहे आणि आज इथे 50 जणांचे रोजगार म्हणजे 33 ह्याचं आयटीचं मुलं आणि बाकीचं सगळे मिळून 50 जणांचे रोजगारचं हे एक सेटअप आहे. आज ऑनबोर्ड पण 24 जणांना आम्ही अपॉइंटमेंट लेटर दिलेली आहे आणि हे संदर्भामध्ये मला मदत खूप जणांची मिळालेली आहे. मी MSMEचं आभार व्यक्त करू इच्छिते, MACB यांचं पण आभार व्यक्त करते आणि आदरणीय दीपकबाई केसरकर शाळेत शिक्षण मंत्री यांनी मला 100 kVचं ट्रान्सफॉर्मर
8.5 लाख रुपये मंजुरी दिलेली आहे. आणि आदरणीय पत्की सर जिल्हा उद्योग अधिकारी यांनी सुद्धा मला योजनेच्या माध्यमातून CMHGPचं मला हे सांगितलेले आहे. मी सर्वांना हेच सांगू इच्छिते की शासन आपली दारी, योजना आपली दारी असं शासन आपल्याकडे येत असतात. प्रत्येकाने त्याचं लाभ घ्यावं आणि रोजगार निर्मिती करावी आणि प्रत्येक युवकांनी हार्डवर्क आणि सर्व्हिसकडे वळावे हे माझी विनंती आहे. 23ला आम्ही कन्व्हर्सेशन चालू केलं अबाउट दिस की आपण काहीतरी वेगळं करूया, एक सावंतवाडी किंवा गावच्या ठिकाणी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करूया की इथल्या लोकांचा टॅलेंट इथेच राहील, त्यांना कुठे ट्रॅव्हल करायची गरज नाही आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी इथल्या इथे भेटतील. आणि ह्या हिशोबाने आम्ही जेव्हा हे अलायन्सेस एकत्र केलं की आपण हे कसं इस्टॅब्लिश करूया, तेव्हा आमच्या लक्षात आलं की ऐश्वर्या दिदी जी चांगल्या पद्धतीने शिक्षण बाहेर शिकून आली आहे, चांगल्या इन्फोसिसमध्ये काम केलं आहे. मी म्हटलं दीदी इफ यू कोलॅबरेट विथ अस आपण हे सक्सेसफुली करू शकतो. आणि ती संकल्पना तिथे झाली आणि मग आम्ही त्याच्यावर काम करायला सुरू केलं. आणि आज तुम्ही सगळेजण बघताय वी आर हिअर टुडे आणि खूप खूप पुढे जायचं आहे. मला असं वाटतंय माझा जन्म आहे ना, आणि प्रत्येक माणसाचा जन्म काहीतरी करण्यासाठी झाला आहे, काहीतरी म्हणजे चांगलं करण्यासाठी आणि समाजाला काहीतरी देण्यासाठी झाला आहे. तर आमचं आता एक व्हिजन आहे असं की आम्हाला 10,000 मिनिंगफुल एम्प्लॉयमेंट क्रिएट करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं जर भाग असेल तर सावंतवाडी सिंधुदुर्ग असेल. आणि आम्ही तो ग्लो घेऊन चालणार आहे. हा एक ट्रायल असणार आणि हा ट्रायल 110% सक्सेसफुल होणार. कारण चांगली माणसं ज्यावेळी सोबत असतात त्यावेळी सगळ्या गोष्टी चांगल्याच असतात, कारण देव हा चांगल्या माणसामध्ये असतो. दॅट्स इट फ्रॉम माय साईड. थँक्यू सो मच. प्रत्येक गोष्टी ऑर्गनाईज आहे. रिअल इस्टेट, इन्शुरन्स, हेल्थ केअर आणि मॉर्गेज इंडस्ट्री खूप ऑर्गनाईज आहे. मग त्यांच्या इकडे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की लेबरचा. त्यांच्याकडे लेबर भेटत नाही आणि भेटले तर आपल्यासारखे जीव लावून काम करणारे भेटत नाही. मग त्यांचं काम जे आउटसोर्स म्हणजे व्हर्च्युअली मॅनेज होऊ शकतं ते सगळं काम आपण करतो. म्हणजे एखाद्या रिअल इस्टेट एजंटचं ॲज अ ट्रान्झॅक्शन कोऑर्डिनेटर म्हणून काम करतो, व्हर्च्युअल असिस्टंट म्हणून काम करतो. त्याच्यानंतर हेल्थकेअरमध्ये आपण एंड टू एंड सोल्युशन विच इज अन रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट, जे फिजिशियन, हॉस्पिटल्स, DME कंपनीजला सर्व्हिस देतात. आणि रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट हा बॅकबोन आहे. जर ते नसेल तर एखादाही फिजिशियन US उभा राहू शकत नाही. आणि त्याचं कारण काय आहे की तिथे कॉन्सेप्ट अशी आहे की इन्शुरन्सचा भाग खूप मोठा असतो की तुम्ही तिथे डॉक्टरकडे गेल्यानंतर सेल्फ पे खूप कमी आहे. इन्शुरन्स तुम्हाला 80% पे करतं, 20% तुम्ही ॲज अ कोपे पे करता ॲज अ पेशंट म्हणून. मग 80% जो राहिलेला पोर्शन असतो तो फिजिशियनला किंवा हॉस्पिटलला डॉक्टर्सकडून म्हणजे इन्शुरन्सकडून कलेक्ट करावं लागतं. आणि ते कलेक्ट करण्यासाठी त्याला एक टीम सेटअप करावी लागते. त्याच्यामध्ये CPC सर्टिफाईड CPC म्हणजे सर्टिफाईड प्रोफेशनल कोडर, हे सर्टिफिकेशन US घ्यावं लागतं. ते घेतल्यानंतर तुम्ही कोडिंग करू शकता. डायग्नोसिस हे इंडियामध्ये केलं जातं. इंडियामधून 5 एक्झाम पण होते याची. त्याच्यानंतर CFP सर्टिफाईड प्रोफेशनल बिलर म्हणून तो एक कोर्स होतो. हे केल्यानंतर बिलिंग करू शकतो, म्हणजे तो बिलरचं काम करणार, हा कोडिंगचं काम करणार. त्याच्यानंतर एक ARची टीम असते. AR म्हणजे अकाउंट रिसिवेबल, जी इन्शुरन्सची फॉलोअप मारते. एक टीम असते डिनायल. ती डिनायल म्हणजे इन्शुरन्सला क्लेम सबमिट झाला की तो रिजेक्ट होतो क्लेम. ते लोक बसलेत की रिजेक्ट करण्यासाठी, ते इझिली पे करणार नाही तुम्हाला. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे एक्सपर्ट पाहिजे की त्या क्लिनिकल नोट्सला रीड करून एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे तो शोधून त्याच्यानंतर फाईट करून ते पैसे रिकवर करणं. मग त्याला AR डिनायल. त्याच्यानंतर पेमेंट पोस्टिंग, जी EOBs म्हणजे पेमेंट स्लिप म्हणा किंवा इन्शुरन्सचे एक एक्सप्लेनेशन ऑफ बेनिफिट्स जी इन्शुरन्स कंपनी तुम्हाला सबमिट करते त्याची सगळी एंट्री मारून त्याला रिकन्सिलेशन करून आणि त्यानंतर हे सगळं सायकल होतं रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट, जो खूप मोठा आमचा हेल्थकेअरचा स्पेस आहे. आणि आमचा सर्वात मोठा बिझनेसचा हा मोठा पोर्शन, बिझनेसचा मोठा भाग आहे आमच्या सध्या रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट, हेल्थकेअर इंडस्ट्री. आणि स्किल सेट ह्याच्यासाठी एक BCom स्टुडंट आणि त्याच्याकडे जर इंग्लिशची कला खूप चांगली असेल की इंग्लिश वाचता येते आणि बोलता येते, व्हर्बल आणि रिटन, आणि लिहिता येते, कारण बरेच नोट तुम्हाला लिहावे लागणार. आणि हेच तिन्ही स्किल असणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही डील करणार डायरेक्ट USशी
आणि हे स्किल जरी इथे नाही आहेत हे मला माहिती आहे की हे सगळ्यांकडे नाही अवेलेबल आहे. मग त्यासाठीच आपली मुंबईवरून टीम येणार आणि ही टीम ह्या सगळे जे कॅन्डिडेट आहे ना सगळ्यांना ट्रेनिंग देणार, जे आम्हाला जी स्किल सेट ज्या जॉबसाठी पाहिजे. दिस इज दी स्ट्रक्चर ऑफ ऑलरेडी आलेले आहेत ट्रेनर्स मुंबईवरून आले आहेत आणि ते परवा नवीन जॉईनिंगना पूर्ण ट्रेनिंग देणार आहेत की आपलं सॉफ्टवेअर कसं वापरायचं, आपण कसं कोऑर्डिनेट करायचं, कसं हँडल करायचं, क्लायंट्सशी कसं बोलायचं, हे सगळं ट्रेनिंग त्यांना दिलं जाणार. आणि 212 आपल्याकडे कॅन्डिडेट आलेत ना, त्यांची सुद्धा इंटरव्ह्यू आम्ही 4 राऊंडमध्ये HR टीम मधूनच गेली आहे. म्हणजे कोण ऍक्च्युअली डिझर्व करतं त्यांनाच घेऊन बाकी ट्रेनिंग देतोय की बाबा एवढे शिकलेले स्किलफुल मुलं इथे आहेत आणि त्यांना इथे रोजगारची गरज आहे. हे आम्हाला हे आता डेली अपडाऊन मुंबईमध्ये गोव्याला अपडाऊन करणारी मुलं सुद्धा आता आपल्याला इथे जॉईन झाली आहेत. एम्प्लॉईंना मुंबईला ज्या फॅसिलिटीज आहेत त्या सर्व फॅसिलिटी असणार. ESIC, PF, त्याच्यानंतर ऑल अदर फॅसिलिटीज लाईक वेन दे आर ऑन द वर्क, सेफ्टी सिक्युरिटीज, त्याच्यानंतर त्यांच्या वी डू लाईक क्वार्टरलीज entertainments for them, bonuses, annual bonuses, performance bonuses will be there. पण सर्वात मोठं त्यांच्यासाठी असतं ते माझ्या मते लॉयल्टी बोनस, विच इज एक सर्टन पिरियड कंप्लीट केल्यानंतरच भेटतं त्यांना. पण ज्या मुंबईला आमच्या एम्प्लॉईंना फॅसिलिटी आहे त्या सगळ्या फॅसिलिटी इथे असतात, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही चेंजेस नाही. जे इथे स्टार्टिंग स्केल जे आहे मुंबईला जे आहे तेच आम्ही इथे ठेवलं, म्हणजे एम्प्लॉईच्या सॅलरीमध्ये कुठेही चेंजेस नाही केल्या. लोकेशन जरी हे रुरल असलं तरी त्यामध्ये आम्ही चेंजेस बिलकुल नाही केले, कारण आम्हाला हे जाऊन त्यांना मुंबईलाच भेटणार. पण बघायला गेलं तर तो एखादा कॅन्डिडेट गावाला 4 ते 5 वेळा ट्रॅव्हलिंग करणार, 4 ते 5 किंवा 10 वेळा सुद्धा ट्रॅव्हलिंग करतो एक माणूस, कधी शनिवार रविवार सुद्धा येतो. पण येण्या जाण्यामध्येच किती खर्च जात असेल जर आपण काउंट केला नाही प्रत्येक 40 वर्षाचा, तर माझ्या मते ती खूप मोठी सेव्हिंग असेल त्याच्यासाठी. म्हणजे हा सगळा विचार करूनच आपण हे सगळं डेव्हलप करतोय. 24 निवडले आणि सेक्युरिटी, पेंट्री हे ते वगैरे एक्स्ट्रा स्टाफ आहे. हे बघितलं तर आम्हाला कळतं की बाबा इथे रोजगारची गरज सगळ्या स्थानिक आहे. माणगाव पासून जॉईनिंग दिलेले सगळे एकूण आपले स्टाफ स्थानिकच आहेत आणि आम्ही एवढे पुढे पण असं टॅलेंट प्रिफर आहे करू की त्यांच्याकडे. आम्हाला लोकल स्टाफच पाहिजे. मम्मीचं असू दे, संतोष सरांचं असू दे, किंवा आम्ही एकाच मतावरती इथे कनेक्ट झालोय की आम्हाला सावंतवाडीत काहीतरी करायचं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही वेगळ्या बाहेर मुंबईत, पुण्यात किंवा बाहेरच्या गावांशी कनेक्ट होऊन आम्ही सावंतवाडीत आलो आहे. आम्हाला इथल्या लोकांना ॲग्रिकल्चर सोडून ह्या नवीन बूमिंग इंडस्ट्रीमध्ये, ॲम्प्लिफाईंग इंडस्ट्रीमध्ये आम्ही उतरतो आहे, कारण इथली मुलं बाहेर जाऊन काम करत आहेत आणि त्याच्यावरती आम्हाला काम करायचं आहे. आणि ही फक्त हा पायलट प्रोजेक्ट आहे, ही सुरुवात आहे. 10,000+ एम्प्लॉयमेंटच्या मोटोवरती आम्ही चाललेलो आहे आणि हे लवकरच आम्ही सगळ्यांचे सहकार्य करणार. आणि आम्हाला ग्रामपंचायती माझगाव आणि उद्यमनगर माझगाव दोन्ही ह्यांनी आम्हाला सपोर्ट केला. काय डॉक्युमेंटेशन लागणार आहे ह्याच्यासाठी त्यांचे पण मी आभार व्यक्त करू इच्छिते. आणि मुलं ना एवढी रोजगारची गरज आहे. आता हे नाईट शिफ्टवर चालले, परत लगेचच आपण डे टाईम पण चालू करतो. म्हणजे हेच बिल्डिंगमध्ये तुम्हाला 100+ स्टाफ आपण जॉईन करू शकतो. म्हणजे वरचं स्टेल आणि इथे डे टाईम दोन्ही केलं तर आम्हाला इथेच 100+ होणार आहे. ती फॅसिलिटी आम्ही ऑलरेडी केलेली आहे. म्हणजे 100 kVचं ट्रान्सफॉर्मर घेतले आणि 65 kVचे जनरेटर ऑलरेडी अखिलेशने मागे फिट केलेले आहे. त्याच्यामुळे ऑलरेडी 100+ची आम्ही तरतूद केलेली आहे. आपल्या मुलांमध्ये भरपूर टॅलेंट आहे. यू टेल अबाउट अवर दिस वर्किंग प्रोसिजर. ओके. कामाचं स्वरूप असं आहे की US मध्ये रिअल इस्टेट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. रोजगारासाठी आमची मुलं शेकडो एकर जमीन सोडून 10 बाय 10च्या खोलीत रोजगारासाठी राहतात. त्यामुळे भूमिपुत्रांना रोजगार देण्याचा प्रयत्न अन्नपूर्णा टेक सोर्स आणि गो सोर्सच्या माध्यमातून करत आहे, असं मत CEO अन्नपूर्णा कोरगावकर यांनी व्यक्त केलं. माझा जन्म, शिक्षण सावंतवाडीत झालं, नोकरीसाठी मी मुंबईत गेलो, त्यामुळे रोजगारासाठी येथील मुलांना काय करावं लागतं याची जाणीव होती. यातूनच येथील युवक युवतींच्या हाताला रोजगार देण्यासाठी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून प्रयत्न केला, असं मत गो सोर्सचे CEO संतोष कांसे यांनी व्यक्त केलं. पाहुयात दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद.
कोकण बदलतंय आणि या बदलत्या कोकणामध्ये आज कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि हे सिद्ध करण्यासाठी आत्ता आपल्यासमोर या बदलत्या कोकणामध्ये एक युवा नेतृत्व आणि ज्यांनी एक यशस्वी उद्योजिका, राजकारणच नाही तर एक यशस्वी उद्योजिका म्हणून संपूर्ण सिंधुदुर्गात जिल्ह्यात नाव कमावलेलं आहे, त्या अन्नपूर्णा कोरगावकर आणि त्यांच्या समेत संतोष कांसे सर आहेत. आपण त्याची संवाद साधणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रोजगाराचं जे संपूर्ण नेटवर्क आहे, जाळ आहे, ते अतिशय अत्यल्प अशा प्रकारचं आहे आणि अशाच प्रकारे IT सारख्या क्षेत्रामध्ये एक उत्तुंग अशा प्रकारची भरारी घेण्याची संधी जी आहे ती या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवकांना ज्यांनी दिली आणि उद्या त्याचा भव्य असा शुभारंभ होतोय. अन्नपूर्णा टेक्सोर्स अँड गोसोर्स या कंपनीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि अशा प्रकारची मुहूर्तमेढ उद्या या ठिकाणी तळ कोकणामध्ये उभारली जाते. माझगाव उद्यमनगर हे IT स्टार्टअपचा शुभारंभ होतोय. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काय नेमकी कन्सेप्ट आहे आणि कशा पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेकडो जे टॅलेंट या ठिकाणचे युवक आहेत, युवती आहेत, जी उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडतात आणि त्यांना आपल्या अगदी जिल्ह्यात राहून, घरात राहून परदेशातही सर्व्हिस देता येते, एका उच्चस्तरीय कंपनीमध्ये, IT कंपनीमध्ये सेवा देता येते, अशा प्रकारची ही सगळी कन्सेप्ट आहे. आपण थेट त्यांच्याशी जाऊया. मॅडम नमस्कार. अतिशय या बदलत्या कोकणामध्ये एक स्तुत्य अशा प्रकारचं रोजगाराचं दालन आणि मोठं जाळं आपण निर्माण करताय. काय सांगाल, नेमकी कशी कन्सेप्ट आहे आणि ह्या माध्यमातून आपण नेमकं सिंधुदुर्गाला जी खरी गरज होती, कारण आज रोजगारासाठी सिंधुदुर्गातील युवा ही सगळी आपला जिल्हा सोडून बाहेर जाते, इथली गावं ओस पडत चाललेली होती आणि अशा टप्प्यावर संतोषजींना सोबत घेत आपण एक मोठं शिवधनुष्य हाती घेतलेलं आहे. काय सांगाल? नमस्कार. सर्वप्रथम कोकण सात तुमचं मी आभार व्यक्त करू इच्छिते. आणि आम्ही पहिल्यापासून आमचे प्रिन्सिपल आहे रोजगार निर्मिती करणे आणि आमच्यासोबत बाकीच्यांनी पण जगावं, हे आमचं एक प्रिन्सिपल आहे. आणि आज 2003 पासून आमचे कृषी सेवा केंद्र हे माध्यमातून आम्ही सेवा करत आहोत. शेतकरी हे आमचे खूप जवळचे मित्र आहात. असं असताना शेतकऱ्यांची मुलं, कोकण म्हणजे शेती, शेतकऱ्यांची मुलं हे आताच्या शिकलेले मुलं गोवा, मुंबई आणि पुण्यामध्ये जातात आणि गोव्यात जातात हे 2 व्हीलरनी जातात आणि तुम्हाला माहिती आहे 2 व्हीलरनी जाताना येताना घरी येईपर्यंत आपल्याला त्याचं काही शाश्वती नाही असते. आणि मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये जाऊन ते कशी राहतात एक छोटंसं खोलीमध्ये. आणि मी नेहमी सांगत असते की एवढं एकरो जमीन तुम्ही टाकतात आणि तिकडे जाऊन 10x10च्या खोलीमध्ये राहतात, असं मी कायम सांगत असते. आणि आता आमचं कॉन्सेप्ट एवढंच आहे. अशी बोलता बोलता कोविडच्या टायमाला आमचे चांगलं घडलं की संतोष कांसे आहेत, हे सातोळीचे आहेत आणि आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि देवाची इच्छा पण असेल की काय आमचं रक्ताची नातेपेक्षा घट्ट नातं आई मुलाचं आहे. असं असताना आम्ही रोजगार निर्मितीच्या संदर्भात आमची दोघांची मनं जुळले आणि आम्ही एकत्र आलोत. आणि हे एक भिवू नकोस मी पाठीशी आहे, म्हणजे कसं ॲग्रिकल्चरमध्ये काय करायचं, माझे डेअरिंग आहे, मुलं आहेत माझ्यासोबत, पण हे विषयात मला काही ज्ञान नाही आहे. पण त्याने म्हटलं की मम्मी मी आहे, आपण करूया, असं म्हणून आम्ही आता एक हे सेटअप चालू केलेले आहे. आणि ह्यांचं पण मला खूप कौतुक आहे की आज कोकणी माणूस असू दे, मुंबईचे असू दे, जवळजवळ 250 मुलांना रोजगार त्यांनी दिलेले आहे. म्हणजे सातोळीसारखी ग्रामीण भागातले माणूस एवढं करू शकतो, तर प्रत्येक माणूस काय करू शकतो हे सिद्ध करून दाखवलेले आहे. आणि आमचं हेच उद्घाटन उद्या आहे. आम्ही कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आज 25हून अधिक मुलांना आम्ही मेकॅनिकलपासून सगळ्या रोजगार ऑलरेडी दिलेले आहे सिंधुदुर्गाच्या डिस्ट्रीब्युटरशिपच्या माध्यमातून. आणि इकडे सुद्धा काम काय आहे हे संतोष तुम्हाला सांगतीलच, पण एक चांगलं एक संधी आम्हाला कोकणात करायला मिळाले हे आम्ही भाग्य समजतो. आणि एक पायलट प्रोजेक्ट आहे इकडे, दिवसाचं आणि रात्रीचं असं काम सगळे मिळून हे सेटअपमध्ये येत्या वर्षभरात 100 मुलांना रोजगार मिळेल हे निश्चित आहे. त्या कोरगावकर मॅडम, खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कृषी क्रांती झाली आणि शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं काम मॅडमने केलंय, कारण यांत्रिकीकरण ही सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट होती आणि ती त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात रुजवली. आज शेतकरी समृद्ध झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या मुलांना आपण समृद्ध करायचं आहे, त्यांना रोजगार द्यायचा आहे आणि अशा वेळी रोजगार त्यांना फक्त शेती सुद्धा करायची असेल तर ती आधुनिक पद्धतीने केली पाहिजे, हायटेक पद्धतीने केली पाहिजे, त्यांची मुलं समृद्ध झाली पाहिजे. यासाठी पुढचं पाऊल टाकतायत ते निश्चित. आणि हे पाऊल टाकण्यासाठी सिंधुदुर्ग सुपुत्र असलेले संतोष कांसे जे आज गोसोर्सचे CEO आहेत,
खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गचं हे एक वैभव आहे असं म्हणायला हरकत नाही. या व्यक्तीने याच कोकणातून मुंबईसारख्या बड्या शहरात जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. जवळपास 250 लोकांना आज त्या ठिकाणी रोजगार दिलेला आहे आणि आज पुन्हा एकदा ते आपल्या मातीत परतलेले आहेत. वडिलांसमवेत आणि मॅडमसमवेत या मातीतील शेतकऱ्यांच्या मुलांना समृद्ध करण्यासाठी अगदी IT सारख्या क्षेत्रामध्ये जे खऱ्या अर्थाने आज मोठं क्षेत्र आहे रोजगाराचं आणि त्या क्षेत्रात या शेतकऱ्यांच्या मुलांना एक रोजगाराचं साधन निर्माण करून देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्याची सुरुवात उद्या होते. मॅडमनी जसं सांगितलं त्याची पुढची सगळी जबाबदारी आहे ते कांसे सर या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी पार पाडणार आहेत आणि त्यांचं स्वप्न जे आहे ते फार मोठं आहे. कारण बदलत्या कोकणामध्ये रोजगार ही कळीचा मुद्दा आहे आणि हाच रोजगार इथल्या जवळपास 10,000 लोकांना रोजगार देण्याचं त्यांनी एक मोठं स्वप्न पाहिलेलं आहे. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. कांसे सर, खऱ्या अर्थाने तुमचे मानावे तेवढे आभार थोडे आहेत. कारण आपल्या मातीकडे परत परतून येणं, कारण एकदा माणूस गरुड झेप घेतली की परत सहसा मागे वळून पाहत नाही, मात्र तुम्ही मागे वळून पाहताय, मोठं धाडस निर्माण करताय आणि आपल्या मातीतील या शेतकऱ्यांच्या मुलांना ज्या अर्थाने खऱ्या अर्थाने रोजगार पाहिजे आणि तो एक टॅलेंटचा रोजगार पाहिजे तर तो देण्याचा आपण एक मोठं शिवधनुष्य या ठिकाणी पेलताय. काय सांगाल, काय पहिली आपली प्रतिक्रिया आहे, कशी भावना आहे? मी सर्वांचे मनापासून आभारी आहे. माझ्या आयुष्याची सुरुवात सावंतवाडी तालुका एक सातोळी गावामध्ये झाली. माझा जन्म तिथे झाला. मी वाढलो गावात, मातीत खेळलो आणि आयुष्यात ज्यावेळी 12वी कंप्लीट झाली RPT कॉलेज नंतर आणि करिअरला झेप घ्यायची होती, करिअर काय असतं हे माहिती नव्हतं. माझे वडील मुंबईला होते, काम करत होते, म्हणून मी मुंबईला गेलो की मला तिथे नोकरी भेटणार. कारण मी एवढंच बघितलं होतं की माझ्या आजूबाजूला माझे नातेवाईक, माझे काका, माझे मामा सगळे मुंबई, पुणे किंवा गोवा ह्या ठिकाणी नोकरीला जातात, म्हणून मी सुद्धा नोकरीला तिकडेच गेलो. गेल्यानंतर सत्य परिस्थिती काय आहे ती गेल्यानंतरच कळते. कारण तिथे गेल्यानंतर मी बघितलं की एक माणूस म्हणून किती त्रास होतो आपल्याला, जॉब शोधण्यापासून, जॉबला जाण्यापासून आणि त्यानंतर आपलं संस्कृती जपण्यासाठी 10 वेळा गावाला यावं लागतं. तो जो त्रास आहे तो सगळा बघितल्यानंतर माझ्या एका लक्षात आलं की मी जर गावावरून मुंबईला आलोय तर हे 2 टायमाचं जेवण करण्यासाठी तर नाही, ते जर मी नांगर धरून सुद्धा केलं असतं. काहीतरी वेगळं जर मला करायचं असेल तर मला नक्की ह्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट बनावं लागणार, जे मला क्षेत्र गाठायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर मला असं कळायला लागलं की मला काहीतरी वेगळं शिकावं लागेल. आणि वेगळं शिकताना मी बघितलं की सगळीकडे इंग्लिश एकदम फ्लुएंट बोलायचं आहे आणि मला इंग्लिश काहीच माहिती नव्हतं. मग मी ते शिकण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी मी स्वतः संकल्प घेतला की आजपासून आपण इंग्लिशच करायचं आहे. जे करायचं, सकाळी उठायचं पण इंग्लिशमध्ये, झोपायचं पण इंग्लिशमध्ये, चालायचं पण इंग्लिशमध्ये. 13वी इंग्लिश सुरू केली, 14वी ती आपण पास केली, 14वी पूर्ण इंग्लिशमध्ये केली, 15वी केली. मी केल्या मला पहिला माझा जॉब BPO सेक्टरमध्ये MNC कंपनीमध्ये लागला. 2010ची गोष्ट आहे. आणि तो जॉब लागल्यानंतर मी एवढा खुश की माझ्या आयुष्यात, माझ्या फॅमिलीमध्ये असा कुठला तरी जॉब हा मलाच भेटला होता. आणि तो जॉब लागल्यानंतर मला खरोखर एक चव कळली की ही BPO इंडस्ट्री, KPO इंडस्ट्री किंवा IT इंडस्ट्री असते कशी. आणि ते करता करता माझं आयुष्य पुढे सरकत गेलं आणि सरकता नवीन नवीन लोकांशी भेट झाली. आणि भेट झाल्यानंतर 2016मध्ये US वरून डायरेक्टली मला एका व्यक्तीने हायर केलं आणि त्याने त्याच्या बिझनेससाठी मला हायर केलं होतं. कारण माझ्याकडे ते स्किल होतं जे त्याला डायरेक्टली माझ्याकडून पाहिजे होतं. आणि ते हायर केल्यानंतर जेव्हा मी ह्या सर्कलमध्ये उठत बसत होतो तर मी बघितलं यार बरेचसे लोक ऑफशोर करतायत किंवा आउटसोर्सिंग करतायत, संतोष तू करू शकत नाही का? आणि ही जेव्हा माझ्याकडे विचार आला त्यावेळी मी विचार केला यार मी 100% करू शकतो. मग मी ती विचार त्याच्यासमोर मांडला की ऑफशोर इंडस्ट्री खूप मोठी आहे इंडियामध्ये, आपण करूया, तुम्ही आणि मी मिळून करूया. आणि त्यावेळी आपण दोघे जण बसलो, आम्ही विचार केला आणि मी कॉन्सेप्ट रचली की मला काय करायचे. आणि पहिला बिझनेस मॉड्यूल आम्ही लॉन्च केला रिअल इस्टेट अप्रेझलसाठी इन 2017. 7 एम्प्लॉईना 2 एम्प्लॉई आम्ही पंजाबवरून हायर केले होते कारण ते स्किलसाठी आमच्याकडे मुंबईत एम्प्लॉयमेंट नव्हती. मग आम्ही पंजाबमधून त्या लोकांना हायर केली. ते वर्क आम्ही स्टार्ट केलं 7 पासून, त्याला ग्रो अप केलं 100+. 2018मध्ये आम्ही दुसऱ्या सर्व्हिसेस लॉन्च केले AMC अप्रेझल मॅनेजमेंट कंपनीसाठी, ते आम्ही ग्रो अप केलं 50+. 2019ला नटवर शर्मा हे आमच्या कंपनीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते मला भेटले, योगायोगाने भेटले जिममध्ये. मी आणि ते काम करत होतो एकाच कंपनीमध्ये मॉर्गेजमध्ये 3 वर्षापूर्वी. आणि मी त्यांना म्हटलं की यार तू मॉर्गेजमध्ये आपण एकत्र बसून काहीतरी वेगळं करूया, मी हे ऑलरेडी करतोय. आणि मॉर्गेजमध्ये त्यांना ऍड करून आम्ही ब्रोकरला, लोन ऑफिसरला, प्रोसेसरला सर्व्हिसेस ऍड ऑन केल्या.
आणि हे सगळं करत असताना मॉर्गेज इंडस्ट्री नॉर्मली डिपेंड असते. US मॉर्गेज इंडस्ट्री ही इन्फ्लेशनवर डिपेंड असते. कधी अप होते, कधी डाऊन होते, रेट ऑफ इंटरेस्ट वाढला, एम्प्लॉयमेंट कमी करावी लागणार. मग त्यावेळी आम्ही सस्टेनेबल मॉडेल शोधत होतो. ही गोष्ट आहे 2021ची आणि मॅडमांची माझी भेट झाली, ज्यांना मी आयुष्यात माझ्या देवासारखं मानतो, पण आईपेक्षा पण जास्त मानतो आणि मी बिग मॉम म्हणतो त्याला. 2019ला आमची ओळख झाली. 2021ला मी सर्चिंगमध्ये होतो की काहीतरी वेगळं करायला पाहिजे अपार्ट फ्रॉम दिस मॉर्गेज इंडस्ट्री. मग आम्ही हेल्थकेअर इंडस्ट्री रिसर्च केल्यानंतर समजले की ही स्टेबल आहे, लोक आजारी पडणार, ते डॉक्टरकडे जाणार आणि सगळी प्रोसेस तिकडे सिस्टमॅटिक ऑर्गनाइज आहे. त्यामुळे ही इंडस्ट्री कधीच स्लो डाऊन नसणार, ऑलवेज स्टेबल, ऑलवेज ग्रोथ असणार. मग 2021ला डिसाईड केलं. 2022ला माझी ओळख झाली राहुल मिश्रा, हे आमच्या कंपनीचे COO आहेत आणि त्यांना कोलॅबरेटिव्हली मॉडेल घेऊन आम्ही हेल्थकेअर सर्व्हिसेस लॉन्च केला, जे पूर्ण रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट विच इज अन RCM सर्व्हिसेस फॉर फिजिशियन आणि मेडिकल फॅसिलिटीज म्हणजे हॉस्पिटल्स आणि DME म्हणजे इक्विपमेंट कंपनीज. आणि ते लॉन्च केल्यानंतर 2023ला मॅडमांची खूप आमची जवळ ओळख, आम्ही दोघे जण चर्चा करायला लागलो आणि माझं गावाला येणं वाढलं 2021 नंतर, कोविड नंतर. मग मी विचार करायला लागलो की यार गावातल्यांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे, लोकांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. मला जर देवाने एवढं सगळं दिलंय, काही नसताना एका शेतकऱ्याचा मुलगा जर इथपर्यंत आला तर काहीतरी त्याच्या मागे कारण असेल की मला सुद्धा काहीतरी करायचं आहे. हे विचार करता करता मग ही एम्प्लॉयमेंट एवढं. मॅडम 2021ला आले होते आमच्याकडे अॅन्युअल फंक्शनला, आम्ही चर्चा केली आणि त्याच मग चर्चेमध्ये आम्हाला कळलं की मॅडमांची मुलगी खूप शिकलेली आहे, बिझनेस ऑलरेडी करते. त्यांच्या असोसिएशनने जर आमची कंपनीची कॉन्सेप्ट जर आणि अलायन्स आम्ही जर सावंतवाडीत आणला तर सावंतवाडीतल्या लोकांना कुठेही जायची गरज नाही, टॅलेंटेड मुलांना कुठेही जायची गरज नाही, त्यांना जॉब इथल्या इथे भेटेल, त्यांना आई वडिलांना सोडायची गरज नाही. सर्वात महत्वाची गोष्ट, त्यांची काळजी घेता येईल, मातीत आपल्या राहता येईल, मित्रांना सोडायची गरज नाहीये आणि जसं आपलं मालवणी जेवण असतं त्याचा स्वाद पण घेता येईल. आणि त्याचबरोबर एक प्रोफेशनल, जी नोकरी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन तुम्हाला भेटणार होती, तीच तुम्हाला या सावंतवाडी शहरात उपलब्ध राहणार. ही कॉन्सेप्ट आम्ही डिस्कस करायला चालू केली 2023ला. 2024 आम्ही डिसाईड केलं की आम्हाला करायचं आहे. माझ्या मागची US ट्रिपला मी आलो, बसलो, डिस्कस केलं आणि मॅडमांना म्हणालो मी आता निघणार आहे नेक्स्ट ट्रिपला. आम्ही डिसाईड केले 24 मार्चला आपल्याला हे चालू करायचं आहे. मॅडमांनी स्वतः खूप मेहनत घेतली, यांच्या मुलीने खूप मेहनत घेतली आणि मी सध्या दोन्हीकडे असतो, US आणि इंडियामध्ये, आणि आम्ही आज इथे आहोत. मी स्वतः आलो इथे. मला खूप आनंद होतोय की मी एक माध्यम आहे, म्हणजे माझ्या थ्रू हे होतंय, हे सगळी कृपा देवाची आणि आम्ही सगळे फक्त माणसाचा ग्रुप आहे. मी एवढंच सांगू शकतो तुम्हाला. थँक्यू सो मच. नक्कीच मला वाटतं आणखी काही वेगळं याच्यावर भाष्य करण्याची गरज नाही, कारण बोलायचं नाही, कृतीतून करून दाखवायचं. आणि त्याचं उदाहरण म्हणजे सरांनी जी ग्रोथ सांगितली, खऱ्या अर्थाने कोकणी जो माणूस आहे, कोकणचा जो सुपुत्र आहे, तो काय करू शकतो, ही इन्स्पायरिंग जी यशोगाथा आहे ती आपण स्वतः संतोष कानसे सरांची या ठिकाणी ऐकलेली. आणि हाच धागा पकडून एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सिंधुदुर्ग जो आहे तो सिंधुदुर्गचा इथला टॅलेंट आहे आणि इथली टॅलेंटशील मुलं आहेत, त्यांना रोजगारासाठी आपलं गाव सोडावं लागत होतं, आपलं घर सोडावं लागत होतं, आपल्या आई वडिलांना सोडावं लागत होतं. आणि ते दुःख आणि ती व्यथा जी सरांनी सांगितली ती प्रत्येक मुलाच्या मनामध्ये कुठेतरी कोपऱ्यामध्ये असते. इथली संस्कृती असू दे, इथल्या परंपरा असू दे, इथले सण उत्सव असू दे, या उत्सवांना ज्यावेळी हे चाकरमानी म्हणून गेलेली आपली मुलं असतात, ती गावी येण्यासाठी त्यांची होणारी तळमळ. मात्र आज सगळं जे आहे ते इथेच बसून अगदी हायटेक बड्या शहरातल्या इंटरनॅशनल कंपन्यांमध्ये जॉब आहेत, तेच जॉब करण्याचं एक समाधान इथल्या मुलांना आपल्या मातीत मिळणार आहे. आणि ते मातीत अशा प्रकारचं एक समृद्ध अशा प्रकारचं दालन निर्माण करण्याचं जे काम आहे ते संतोष कानसे सर आणि कोरगावकर मॅडम यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने पूर्ण कोकण साथच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण बदलतं कोकण ही आम्ही कन्सेप्ट घेऊन चाललेलो होतो आणि बदलत्या कोकणामध्ये आज रोजगार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच मुद्दा पकडून आपण पुढे जात आहे. कोकण साथच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी आपल्याला सहकार्य लागेल आम्ही नक्कीच देऊ. आपल्याला तुर्तास आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. कॅमेरामन साहिलसह संदीप देसाई, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. देवगड येथील मुणगे आडबंदर रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. पक्का रस्ता नसल्यामुळे धुळीचा सामनाही प्रवाशांना करावा लागतोय. त्यामुळे दिवसेंदिवस इथून प्रवास करणं जिकिरीचं बनलंय. देवगडातील मुणगे आडबंदर येथील हा रस्ता, तसं म्हणायलाच हा रस्ता उरला. रस्त्यावर खड्डे पडलेत की खड्ड्यातच रस्ता आहे हे कळायला काही मार्ग नाहीये. इतकी याची दुरवस्था झालीय. संपूर्ण रस्ता उखडला गेलाय. थोड्याफार अंतरावर मोठमोठे खड्डे पडलेत. साईड पट्टी तर उरलीच नाहीये. त्यामुळे संपूर्ण रस्ता मातीनं माखलाय. गाड्या गेल्यावर तर धूळ पसरते. गाडी चालवायची तशी सोयच नाहीये. धक्के खात खात प्रवाशांना या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. वयोवृद्ध, विद्यार्थी यांना याचा मोठा फटका बसतोय. याच भागात मच्छीमार वर्गही मोठा आहे. त्यामुळे या मच्छीमारांना याचा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात या मार्गावरून प्रवास करणं आणखीन जिकिरीचं तर बनणारच आहे, शिवाय धोकादायकही ठरणार आहे. रस्त्याच्या या दुरवस्थेमुळे स्थानिक ग्रामस्थ, प्रवासी नाराज आहेत. लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त व्हावा अशी मागणी ते करतायत. नागेश दुखंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तुमचं कोणतरी प्रतिनिधी घेऊन गेलेला ते बघा यादी दिलेला नाही गावाचं नाव सांगा. रामेश्वर गावाचं नाव. 2 मिनिटं ऐकून घे. यांचे पैसे तुमका मारलेले 8,000 रुपये. जास्त गेले तर दुःख अजिबात नाही. तुम्ही जावा. बोलतात बघ मरे मागे पडद्याच्या मागे मगाशी काय बोलले ते विचित्र उगाच चढा हिशोब करतो. आम्ही हिशोब सचिन देवगडचे 4 त्यानं मारले. ओके देवगडचे दिले नाही. अरे देवगड विषय नाही. हा विषय कसं होतो, कुवळ्यासून ना आमचं देवगड तालुका कुवळे गाव, त्या गावासून 4 मंडळं गेलेली. हे आचऱ्यावाले, हे पण देवगडचेच. मालवण तुमच्याकडे माणसं किती होती? आमच्याबरोबर 12 माणसं आणि आमच्या अंगडा 20 जण आहोत. 20 जणांच्या प्रत्येक 4 दिले. प्रत्येक मंडळ 4 मंडळाचा विषय ना ऐकून म्हणजे 4 गाडी झाले ना त्यांचे पैसे दिले ना. पैसे दिले एकत्र 4 गाडीचे 4 गाड्यांचे 8,000 आमचे पोच झाले. काय सांगताच माहिती आहे, येऊन तुम्ही आळा मारलात ना, आम्ही काय खाऊ नाही, आम्ही आळा मारू केला हो. या फक्त अशी भाषा यांची आहे. काय तालुका अध्यक्ष होत ना कोणतरी देवगड आपले कुडाळचे, यांची भाषा ही आमच्यासोबत. हां बरोबर आहे. आमचं काय विषय, आमका एका शब्दाने सांगितलं की 2 मिनिटं थांबा, आम्ही थांबला होता. हे डायरेक्ट आमका ह्या बोलतो कसं काय नाही. तो विषयच नाही हो तुमचा, काही एक विषय नाही. बरोबर आहे. कोवळे खाडीवाडी.
आगरवाडी या हां बरोबर हां हां आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. भाजपकडून संविधान मिटवण्याचं काम, विनायक राऊतांचा आरोप. सांगलीतील गिरोबा उत्सवाला थाटात प्रारंभ. आणि बदलत्या कोकणात रोजगाराचं नवदालन. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.